आज आपण अत्यंत महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत, ती म्हणजे खेकडे किंवा चिंबोरी ती कशी साफ करायची। कोळणीकडनं जेव्हा तुम्ही चिंबोरी किंवा खेकडे आणताना, तेव्हा मी तरी आणताना अशा पाटीमध्ये आणतो, ज्याच्यामध्ये हे पूर्ण पॅक केलेले असतात नेटमध्ये। ते अत्यंत महत्त्वाचे असतात। आता काय करायचं, हे सोडवायचं आणि मग तुम्ही जर पाहू शकाल, हा खेकडा जो असतो तो बांधलेला असतो। बांधलेला खेकडा पाठच्या बाजूनी उचलायचा। तुम्ही पाहू शकाल त्याच्या ज्या नांगड्या आहेत ह्या, त्या जर आपल्या बोटाला त्यांनी पकडलं ना तर गेलं रक्तबंबाळ। त्याच्यामुळे पकडताना कधीही पाठ न पकडायचं आणि मग काय करायचं, इथे छानपैकी ठेवायचा। पण त्याच्या आधी तुम्हाला एक गंमत सांगतो, ह्या खेकड्यामध्ये 2 जाती असतात, एक नर आणि एक मादी। आता ती ओळखायची कशी, तर ह्याचा जेव्हा काळा भाग तुम्ही बघता तेव्हा ती मादी असते आणि जेव्हा तो पांढरा भाग असतो तेव्हा तो नर असतो। त्याच्यामुळे नर आणि मादी ही पण अत्यंत महत्त्वाची असते। आता अलगदपणे पाठनं ह्याची नांगडी पकडायची, एका बाजूनीच, ह्या इकडनं पकडायची नाही तर कारण तो इकडे पकडेल, आणि मग पटकन ती तोडून घ्यायची। ही एक साईड झाली। तशीच दुसऱ्या बाजूनी ही जी नांगडी आहे ती इकडनं पकडायची आणि ही तोडून घ्यायची। एकदा का हे तोडलं की मग त्याच्या जे काय पाय आहेत ते एक एक आपल्याला तोडायचे आणि हे जे आहेत त्याचे पाय आणि हे छोटे छोटे पाय आहेत ते बाजूला ठेवून द्यायचे। आता तुम्ही जर पाहू शकाल तर इथे भरपूर अशी माती लागलेली आहे, किंवा इथे जे काळं काळं सगळं आहे ना ती माती आहे। ती स्वच्छ करण्यासाठी मी इथे ब्रश घेतलेला आहे। पाण्यामध्ये फक्त डिप करायचा आणि ह्याला व्यवस्थित ब्रशनी घासून घ्यायचं, एकदम स्वच्छ करून घ्यायचं। तुम्ही पाहत असाल त्याची सगळी माती व्यवस्थित निघालेली आहे। आता काय करायचं, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जेव्हा हा भाग आपण बघतो तो आपल्याला इकडे काढून घ्यायचा आहे आणि इथे लाख असते त्याच्यामुळे ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे। हे जे बघू शकाल हे फिन्स जे आहेत ते सगळे काढून घ्यायचे। ह्याला म्हणतात त्याच्या पोटातली घाण। हे आता जे फिन्स आहेत ते सगळे त्याचे काढून घ्यायचे। हे आपल्याला ठेवायचे नाही आहेत, हे सगळे बाजूला काढून ठेवायचे। हे स्वच्छ करायचं। तुम्ही बघू शकाल ह्याच्यामध्ये किती मस्त त्याची अंडी आहेत त्या मादीची, आणि ती अजिबात टाकून द्यायची नाही आहेत। ही मस्त गाभोळी म्हणतात ह्याला, त्याच्यामुळे ती तर अत्यंत महत्त्वाची आणि खूप छान अशी त्याची टेस्ट असते। आता इथे त्याची कपटी असते, ती कपटी पण काढणं खूप गरजेचं आहे। आता आपण एका मस्तपैकी बॉलमध्ये हे ठेवूया, एका बॉलमध्ये हे, एका दुसऱ्या बॉलमध्ये आपण त्याच्या पोटाचा भाग ठेवूया आणि शेवटच्या बॉलमध्ये नांगड्या आणि फेंगडे टाकायचे। तुम्ही पाहू शकाल हा नर आहे, कारण इथे ह्याची पाठ पांढरी आहे, म्हणजेच मेल आहे। आता काय करायचं आहे आपल्याला, की हा भरलेला आहे की नाही हे कसं कळतं, कारण काय होतं अनेकदा खेकडा किंवा चिंबोरी आपण जेव्हा घेतो तेव्हा आतमध्ये त्याच्या काहीच नसतं। त्यामुळे ते परफेक्ट चेक करण्यासाठी काय करायचं, इथे प्रेस करून बघायचं। हे टणटणीत असलं तर तो भरलेला असतो। जर तुम्ही प्रेस केलं आणि आतमध्ये बोट गेलं, सॉफ्ट असेल तर आतमध्ये काही नसतं। त्याच्यामुळे त्या पद्धतीतलेच खेकडे किंवा चिंबोरी घेणं अत्यंत गरजेचं आहे। आता साफ करताना काय करायचं, पहिल्यांदा त्याला असा पकडायचा, असा त्याची नांगडी घ्यायची पहिले आणि ती तोडून घ्यायची, आणि मग त्याच्या ज्या इकडचे जे पाय आहेत ते कापून घेऊया। आता हा जो भाग आहे तो पहिला काढायचा, कारण ह्याच्यामध्ये लाख असते, ती लाख काढून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायचा पूर्ण। आणि आता इकडनं जेव्हा आपण तो काढतो, हे जे बाजूचे फिन्स आहेत ते सगळे काढून घ्यायचे त्याचे। हा जो घाणेरडा भाग असतो हा वापरायचा नाही अजिबात, आतमध्ये सुद्धा, फक्त बाजूचे जे इकडे हे त्याच्या पोटातली घाण काढूया। कपचीचा भाग, पोटाचा भाग, नांगडे आणि हे त्याचे फेंगडे स्वच्छ नंतर धुवून घ्यायचे।
नांगडे आणि फेंगडे जरी आपण स्वच्छ व्यवस्थित कापून घेतलेले असले तरी हे स्वच्छ घासायचे, त्याला माती असते. हे प्रत्येक अशी स्टेप करायची त्याची आणि मग 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आणि मग ते वापरायचे. त्याच्यामुळे हे सगळं आपण करून घेतलेलं आहे ऑलरेडी. मी फक्त ही तुम्हाला प्रोसेस दाखवली आहे. आता मी हे 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुतो आणि मग तुम्हाला दाखवतो हे कसं असेल ते. आपण जेव्हा स्वच्छ धुतले ना तेव्हा 1 बाउल होता आणि आता तुम्ही म्हणाले 2 बाउल कसे? तर आपण काय केलंय, त्याचे जे नांगडे आहेत ते आणि हे जे फिन्सवाले आहेत ना ते हे एकत्र केलेले आहेत. कारण हे आपण जेव्हा जेव्हा कोणती रेसिपी करतो तेव्हा असेच्या असे वापरायचे असतात आणि हे जे आहेत त्याचे छोटे पाय ते जेव्हा आपण त्याचं कालवण किंवा काय करतो तेव्हा हे मिक्सरमधनं ग्राइंड करायचे असतात. त्यामुळे मी हे 2 वेगवेगळे करून घेतलेले आहेत. मस्तपैकी आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ते बाजूला ठेवूया आणि आता शेवटचा जो भाग आहे तो म्हणजे त्याची कपची. ती पण स्वच्छ बघायची, आतमध्ये व्यवस्थित आहे की नाही, कुठे माती लागली आहे का, तर ती स्वच्छ करून घ्यायची. व्यवस्थित आपण करून घेतलेली आहे. पण तरी देखील हा भाग टाकून न देता कालवणामध्ये किंवा कशाईमध्ये नक्की वापरा. हे मी असे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आता हेही मी 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतो आणि मग तयार होईल. मस्त सगळं स्वच्छ धुवून झालंय. आता काय करायचं, अगदी सोपं आहे. पोटाचा भाग घ्यायचा, तो इथे ठेवायचा. कपची घ्यायची, ती ठेवायची. नांगडे घ्यायचे, ते बाजूला ठेवायचे. त्याचे छोटे छोटे पाय घ्यायचे, तेही बाजूला ठेवायचे. अशा प्रकारे आपण चिंबोरी किंवा खेकडे कसे स्वच्छ करायचे हे पाहिले. खूप सोपं आहे. फक्त स्वच्छ करताना सांभाळून स्वच्छ करा, इतकेच प्रिकॉशन्स घ्या. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवण्यासाठी काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरती जरूर कळवा की ही प्रोसेस तुम्हाला कशी वाटली. सोपी आहे आणि मस्त आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख इथेच तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.